हॅलो व्ह्यूअर्स, आज आपण लहान मुलांच्या सर्दी, खोकला आणि कफ याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जेव्हा लहान मुलांना सर्दी होते किंवा कफ होतात तेव्हा खूप त्रास त्यांना होत असतो. आतमध्ये श्वास घ्यायला त्रास होत असल्यामुळे दूधही पिता येत नाही. त्यासाठी काही घरगुती उपाय ज्याने लवकर आराम मिळू शकेल. आपल्यास त्या उपाय करण्यासाठी आपल्याला एक सहान आणि वेखंड आणि जायफळ हे लागणार आहे. हे बघा, जायफळ असं दिसतं आणि वेखंड हे असं वेखंड दिसतं. तर आपण काय करायचं, बाळाला हे वेखंड उघडायचं पाण्यासोबत आणि त्या छातीला लावायचं, ह्याची पेस्ट. अशाच प्रकारे जायफळ देखील आपण उघडायचं आणि त्याची पेस्ट थोडी चमच्यामध्ये घ्यायची, जरा गरम करायची, कोमट झाल्यावर बाळाच्या छातीला लावायची. ह्याने देखील फरक पडू शकतो. हे 2 उपाय आहेत. धन्यवाद.